नमस्कार मित्रांनो. अ, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला WhatsAppवरून मेसेज केला की AutoCAD 3Dचं जे मी एक बेसिक लेक्चर घेतलं होतं, त्याच्यामध्ये काही अजून कमांड ॲड करायला सांगितले होते. त्याप्रमाणे मी ते काही ॲड करत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने स्वीप, लॉफ्ट, प्रेस पुल, हेलिक्स की ज्या एकदम गरजेच्या कमांड आहेत. त्या कमांड यूज करून आपण बऱ्यापैकी चांगले शेप्स ड्रॉइंगचे शेप बनवू शकतो. तर मग मी आता चालू करतोय. तर त्यामध्ये पहिल्यांदा आहे स्वीप कमांड. तर स्वीपमध्ये तुम्हाला मी एक दाखवून देतो की कशा पद्धतीने आपण स्वीप कमांड यूज करतोय. फॉर एक्झाम्पल हा आर्क आहे आणि या आर्कच्या सभोवताली एक प्रोफाईल आपल्याला मॅनेज करायचं आहे. तर सपोज सुरुवातीला मी सर्कल घेत असेन आणि सर्कलला मी एक वेगळा कलर देईन की जेणेकरून मला तो हायलाइट राहील. असं समजा मी वेगळा कलर देऊन ठेवू. आता मला स्वीप कमांडसाठी स्वीप कमांडचा शॉर्टकट आहे SW. मी स्वीप कमांडसाठी SW टाइप करून एंटर केलं. एंटर केल्यानंतर सुरुवातीला मला सर्कलला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ऑब्जेक्टला म्हणजे जिथे पाथ आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्या पाथला सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या समोर दिसतंय की ऑब्जेक्ट आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा डाऊट असतो की इथे जो प्रोफाईल आपण बनवलं ते बेसिक जिओमेट्री म्हणजे सर्कल, आर्क, इलिप्सच पाहिजे का आपण स्वतःचं कस्टमाइज बनवू शकतो का? तर येस, आपण स्वतःचं बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल मी इथे लाईन कमांडने काही हे बनवलंय, एखादा एक पर्टिक्युलर एक असा शेप बनवलाय, असा ट्रायंगल बनवलाय, तुम्हाला थ्रेडिंगमध्ये बनवता वगैरे येईल. परंतु हा इंडिव्हिज्युअल आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल? याला रिजन करावं लागेल. रिजनसाठी आपल्याला REGION असं टाइप करावं लागेल. कारण रिजन सेम नावाच्या काही 2 कमांड आहेत. त्यामुळे रिजन मी हे केलं आणि पूर्ण त्या ऑब्जेक्टला सिलेक्ट करून एंटर केलं. त्याला मी हायलाइट करण्यासाठी एक वेगळा कलर देईन सो दॅट मला ते दिसेल. त्यानंतर मग मगाशी सांगितल्याप्रमाणे SW स्वीपचं शॉर्टकट आपण SW टाइप केलं. त्या ऑब्जेक्टला सिलेक्ट केलं, एंटर केलं आणि त्यानंतर मी त्या कमांडला सिलेक्ट केलं. म्हणजे तुम्हाला दिसतोय की तुम्हाला जो पर्टिक्युलर जो शेप पाहिजे आहे तो तुम्हाला इथे दिसला. तर अशा पद्धतीने स्वीप कमांड यूज करून आपण हे बनवू शकतो. स्वीप कमांड सारखंच अजून एक कमांड आहे की जी प्रामुख्याने AutoCAD 3D मध्ये जास्तीत जास्त यूज केली जाते. फॉर एक्झाम्पल आपल्याला बॉटल सारखा शेप जर बनवायचा झाला किंवा सिव्हिलमध्ये बलुस्टर डिझाईन वगैरे काही करायचं झालं तर आपण पहिल्यांदा एक ॲक्सिस ड्रॉ करून घेऊ. त्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला टेंजन्सी बनवण्यासाठी आपण वेगवेगळे प्रोफाईल त्यामध्ये बनवून घेऊ. आता मी बॉटम साईडला एक सर्कल बनवतोय जसं मी दाखवलं ड्रॉ करून. सेम त्याच पद्धतीने मी त्याच्या अप्पर साईडलाही मी एक सर्कल घेऊ शकतो. तुम्ही इरेग्युलर शेप घेऊ शकता म्हणजे खाली सर्कल आणि वरती पॉलिगॉन समथिंग किंवा दुसऱ्या पद्धतीने घेऊ शकता. तर मग हे झाल्यानंतर हे असं प्रोफाईल बनवल्यानंतर मला लॉफ्ट कमांडसाठी LOF टाइप करायचं आहे. लॉफ्ट कमांडमध्ये मी गेलो आणि मग मी याला सिलेक्ट केलं. दोन्ही प्रोफाईलला सिलेक्ट केल्यानंतर मी असं एंटर करेन आणि दोन्ही क्रॉस सेक्शनल व्ह्यू हवे आहेत म्हणून परत एकदा एंटर करेन. त्यानंतर मी त्याच ऑब्जेक्टला साईडला कॉपी करून घेईन की जेणेकरून मला तो अनदर शेपसाठी सुद्धा कामी येईल. अशा पद्धतीने मी त्याला कॉपी करून घेतल्यानंतर मी सिंपल क्लिक करेन आणि तिथे वेगवेगळे ऑप्शन्स परत मला दिसत आहेत. रूल, स्मूथ फिट, नॉर्मल टू सेक्शन, नॉर्मल टू स्टार सेक्शन. समजा नॉर्मल टू ऑल सेक्शन मध्ये गेलो तर तुमच्या लक्षात आलं की आपण एकदाच मेहनत घेतलेली आहे. तर आपल्याला वेगवेगळा शेप फक्त ठरवायचा आहे. सिंपल क्लिक करून अशा पद्धतीने आपण वेगवेगळं कॅप बनवायचं असेल किंवा वेगवेगळे असे शेप्स बनवायचे असतील तर आपण अशा पद्धतीने त्याचं यूज करू शकतो. म्हणून लॉफ्ट कमांडचं पण खूप महत्व आहे AutoCAD 3D मध्ये. त्यानंतरची कमांड अशी आहे की हेलिक्स. जनरली हेलिक्स कमांड हे आपल्याला शॉकऑब्सर डिझाईन किंवा रिंग बनवायचं असेल तर अशा ठिकाणी मेकॅनिकल इंजिनियर्स यूज करतात. प्रामुख्याने ड्रॉ मेनूमध्ये हेलिक्स कमांड आहे. हेलिक्समध्ये तुम्हाला बेस रेडियस विचारला जातो. बेस रेडियस फॉर एक्झाम्पल मी 50 देत असेल. त्यानंतर आपल्याला
टॉप रेडियस विचारलं जातं. टॉप रेडियस सपोज मी 30 दिलं. त्यानंतर एक पर्टिक्युलर हाईट 40 वगैरे देऊन मी एक बनवून घेतलं. आता ऑब्जेक्ट थोडासा मोठा झालेला आहे, तर मी बाकीचे ऑब्जेक्ट थोडे डिलीट करून घेतो. अशा पद्धतीने मी सुरुवातीला हेलिक्स कमांडने तो हे बॉटम रेडियस 50 आणि टॉप रेडियस आणि हाईट दिलेली आहे आणि अशा पद्धतीने ते तयार झालेलं आहे. आताच आपण थोड्या वेळापूर्वी जे शिकलोय की स्वीप कमांडचा पण यामध्ये आपण यूज करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण पॉलिगॉन कमांडने काही समथिंग साईडच्या काही साईडला आपण एक ऑप्शन एक प्रोफाईल बनवून घेतलं. प्रोफाईल बनवताना काळजी घ्यायची की ह्या दोन टर्न्स मध्ये जे आपल्याला डिस्टन्स आहे ते मेंटेन राहायला पाहिजे की जेणेकरून तो ऑब्जेक्ट त्यातून मूव्ह होत असतो. तर त्याची एकदा खात्री करून घ्यायची आणि मग तो त्यामधून मूव्ह करायचा. जर तुम्हाला वाटत असेल की तो जास्तच मोठा आहे तर स्केल कमांडने त्याला थोडासा छोटा करून घ्या किंवा तुम्हाला ज्या रिक्वायरमेंट मध्ये हवंय त्या रिक्वायरमेंट मध्ये त्याला छोटा करून घ्या. त्यानंतर आताच आपण जे शिकलोय स्वीप कमांडला सिलेक्ट करून त्या पाथला म्हणजे आपण ते जे हेलिक्स बनवलंय त्याला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तो ऑब्जेक्ट दिसेल. हे खूप इम्पॉर्टंट आहे. या शेपचा म्हणजे ह्या कमांडचा यूज करून तुम्ही वेगवेगळे शेप तयार करू शकता. काही काही विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपवरून सेपरेट मेसेज किंवा कॉल करून असं सजेस्ट केलेलं आहे की सर तुम्ही फक्त कमांड दाखवता आणि त्याचं युजेस सांगता, परंतु तुम्ही काही हँड्स ऑन पण करून त्याचा व्हिडिओ कराल का? तर त्यावरतीही माझं म्हणजे हे चालू आहे. तर मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये हँड्स ऑन पण मी इथे अपलोड करणार आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं म्हणजे जसं सिव्हिलचं वेगळं सिव्हिल हँड्स ऑन आणि मेकॅनिकलसाठी वेगळे हँड्स ऑन. पण त्याला थोडासा वेळ लागेल. सुरुवातीला आपण कमांडलाच पहिलं फोकस करणार आहोत की कमांड दाखवल्यानंतर तुम्ही तुमच्या साईडने प्रयत्न करू शकता. त्यातूनही अजून कमांड हव्या असतील तर कमेंटमध्ये तुम्ही तसं ते लिहू शकता. तर नेक्स्ट कमांड अशी आहे की नेक्स्ट कमांड आहे रिव्हॉल्व. की रिव्हॉल्व AutoCAD 3D मध्ये अत्यंत महत्वाची कमांड म्हणून ओळखली जाते. कारण की कुठलाही शेप जर बनवायचा असेल तर त्यामध्ये क्रॉस सेक्शनल व्ह्यू खूप इम्पॉर्टंट असतो. क्रॉस सेक्शनल व्ह्यूने आपण कुठलाही ऑब्जेक्ट बनवू शकतो. मग त्यामध्ये फ्रंट सेक्शन असेल किंवा टॉप सेक्शन असेल. तर एक एक्झाम्पल मी इथे तुम्हाला दाखवतोय. सुरुवातीला आपल्याला इथे जाऊन फ्रंट साईड आपण सिलेक्ट केलं तर तुम्ही स्टेअरिंग व्हीलनेही करू शकता. सुरुवातीला मी एक ऍक्सिस ड्रॉ केला आहे. समजण्यासाठी मी साईडलाच दुसरा कलर घेतोय आणि त्यामध्ये ही पॉलीलाईन यूज करून मी एक प्रोफाईल म्हणजे एक सेक्शनल व्ह्यू इथे बनवत आहे. जसं मी इथे ड्रॉ केला. अशा पद्धतीने मी एक सेक्शनल व्ह्यू ड्रॉ केला. पॉलीलाईन याच्यासाठी घ्यायचं होतं की जेणेकरून मला तो युनिटी ऑब्जेक्ट दिसेल. हे मी फ्रंट मध्ये केल्यानंतर कारण मला फ्रंट सेक्शन म्हणजे फ्रंट सेक्शनचं हे दाखवायचं होतं. त्यानंतर मग मी आयसोमेट्रिक व्ह्यू मध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तो ऑब्जेक्ट दिसेल. आता मला काय करायचंय रिव्हॉल्व कमांडला यूज करायचं आहे. रिव्हॉल्व कमांडचं शॉर्टकट आहे REV. टाईप करून एंटर केलं. त्यानंतर त्या ऑब्जेक्टला सिलेक्ट केलं, एंटर केलं. त्यानंतर स्टार्ट पॉइंट आणि एंड पॉइंट असं आपण सिलेक्ट केलं. स्टार्ट पॉइंट एंड पॉइंट दिल्यानंतर आपण ऍक्सिस रिव्हॉल्युशन म्हणजे जनरली आपला ऑब्जेक्ट हा 360 मध्ये पूर्ण कंप्लीट करायचा असतो, परंतु असं गरजेचं नाही. आपण त्याला 270 किंवा आपल्या मर्जीनुसार आपल्याला जस्ट जी रिक्वायरमेंट आहे तिथपर्यंत त्याला स्टॉप करू शकतो. म्हणजे जसं आता हे तयार झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता की तुम्हाला हा अशा पद्धतीने ऑब्जेक्ट दिसेल. परंतु थोडस मागे जाऊन आपण परत एकदा करून पाहूया. याच्यामध्ये REV टाईप करून एंटर करायचं. मग त्या ऑब्जेक्टला सिलेक्ट करायचं, एंटर करायचं. मग ऍक्सिस स्टार्ट पॉइंट एंड पॉइंट आणि त्यानंतर बाय डिफॉल्ट 360 तो घेतो म्हणून आपण आहे तसंच एंटर करायचं. तर तुमच्या लक्षात येईल की क्रॉस सेक्शनल व्ह्यू जर झाला तर बऱ्यापैकी आपलं लवकर काम होऊ शकतं. असंच तुम्ही टॉप सेक्शनलाही करू शकता. काही ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग अँगल देण्याची फॅसिलिटी पण आहे. तर परत एकदा मी दाखवते ते कसं करायचं. REV शॉर्टकट आहे, त्याला टाईप करून एंटर केलं.
सिलेक्ट केल्यानंतर, एंटर केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला स्टार्टिंग पॉइंट द्यायचा. त्यानंतर सब ऑप्शन मध्ये तुम्ही पाहिलं असाल की स्टार्ट अँगल आलेला आहे. सपोज मी स्टार्ट अँगल दिलाय 40 डिग्री स्टार्टिंग अँगल दिला आणि कंप्लीट करायचा अँगल मी सपोज 270 देत असेल, तर तुमच्या लक्षात येईल की ऑब्जेक्ट हा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे शेप तयार करण्यासाठी अशा पद्धतीने आपण काही असेंबली ड्रॉइंग ज्यावेळी बनवायचं असेल किंवा अजूनही काही क्रिटिकल शेप बनवायचे असतील तर तुम्ही रिव्हॉल्व कमांडचा यूज करू शकता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या बरोबर पेन आणखी नोटबुक किंवा पेजेस ठेवून देत जा, कारण मी मध्ये मध्ये शॉर्टकट कीज सांगत असतो, तर ते शॉर्टकट कीज तुम्ही नोट डाऊन करून घ्या. म्हणजे प्रॅक्टिस करताना तुम्ही हा व्हिडिओ बघून प्रॅक्टिस ज्या वेळेला कराल त्यावेळेला तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. नेक्स्ट आपलं कमांड आहे प्रेस पुल. ही पण खूप महत्वाची कमांड आहे. प्रेस पुल मध्ये सुद्धा असं आहे की पर्टिक्युलर आता ह्याच ड्रॉइंग मध्ये पर्टिक्युलर मला हाच शेप वरती मूव्ह करायचा असेल, तर मी त्यावेळेला काय करतो, प्रेस पुल, प्रेस किंवा पुल म्हणून त्याला प्रेस पुल बोललं जातं. तर बाउंडेड एरिया मी सिलेक्ट करतो. फॉर एक्झाम्पल मी हा पर्टिक्युलर जो पोर्शन तुम्हाला मी हायलाइट करून दाखवतो तर तो सिलेक्ट झाला. पर्टिक्युलर त्यालाच आपल्याला मूव्ह करायचं किंवा डाऊन ही करू शकतो. अशा पद्धतीने आपण प्रेस पुल यूज करू शकतो. सपोज एखादा पोर्शन मला बॉटम साइडला मूव्ह करायचा असेल तर मी तशा पद्धतीने करू शकतो. याला प्रेस पुल असं कमांड बोलतात. तर ह्या आपल्याला एखादा शेप बनवायचा असेल तर सिव्हिल मेकॅनिकल विद्यार्थ्यांनी ह्या मी जे आज दाखवलेल्या कमांड आहेत त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या. त्यामध्ये काही अडचण आली, काही क्वेरी असेल, काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या एखाद्या गरजू मित्राला याचा नक्कीच फायदा होईल.